कृपा हेअर टॉनिक आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण 100% आयुर्वेदिक। कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघात उमेदवारी मागे घेण्याच्या शेवटच्या दिवशी दोघांनी माघार घेतली। त्यामुळे 5 जण या मतदारसंघातून निवडणुकीच्या रिंगणात उतरले। मात्र ही लढत विद्यमान आमदार वैभव नाईक विरुद्ध महायुतीचे उमेदवार निलेश राणे यांच्यातच होणार आहे। कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघासाठी सोमवारी 4 नोव्हेंबरला उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या दिवशी 7 पैकी स्नेहा वैभव नाईक आणि प्रशांत नामदेव सावंत या 2 अपक्ष उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज मागे घेतले। त्यामुळे आता विद्यमान आमदार तथा महाविकास आघाडीचे उमेदवार वैभव विजय नाईक, महायुतीचे उमेदवार निलेश नारायण राणे यांच्यासह बहुजन समाज पार्टीचे रवींद्र कसालकर, महाराष्ट्र स्वराज्य पक्षाचे अनंतराज पाटकर आणि अपक्ष उमेदवार उज्ज्वला विजय येळावीकर या 5 जणांनी आपले उमेदवारी अर्ज कायम ठेवले। त्यामुळे आता कुडाळ विधानसभा मतदारसंघात शिवसेना विरुद्ध शिवसेना असा सामना होईल हे निश्चित झालंय। सुरुवातीला महाविकास आघाडी, महायुती, बहुजन समाज पार्टी, महाराष्ट्र स्वराज्य पक्ष, रासप या पक्षांसह अपक्ष मिळून एकूण 8 जणांनी 11 उमेदवारी अर्ज कुडाळ निवडणूक निर्णय अधिकारी ऐश्वर्या काळुशे यांच्याकडे दाखल केले होते। यातील मुंबई स्थित अपक्ष उमेदवार वैभव जयराम नाईक यांचा उमेदवारी अर्ज छाननीत बाद झाल्यानं 7 जणांचे 10 उमेदवारी अर्ज वैध ठरले होते। दरम्यान रासपच्या महिला उमेदवार उज्ज्वला विजय येळावीकर यांच्या उमेदवारी अर्जातील एबी फॉर्म मध्ये त्रुटी असल्यामुळे त्यांचा एबी फॉर्म बाद झाला। परिणामी त्यांचा अपक्ष म्हणून उमेदवारी अर्ज राहिला होता। दरम्यान सोमवारी उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या दिवशी अपक्ष उमेदवार स्नेहा वैभव नाईक, जरांगे पाटील यांचे मराठा अपक्ष उमेदवार प्रशांत नामदेव सावंत यांनी आपला उमेदवारी अर्ज मागे घेतलाय। त्यामुळे आता कुडाळ विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत 5 उमेदवारांचे अर्ज कायम राहिले। परिणामी कुडाळ विधानसभा निवडणुकीत विद्यमान आमदार शिवसेनेचे वैभव नाईक, महायुतीचे उमेदवार निलेश नारायण राणे यांच्यात थेट लढत होणार आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं